नमस्कार। ठाण्याच्या राजकीय सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमान मध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो। रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रल आणि रोटरी क्लब ऑफ क्रिक सिटी या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मुरबाड परिसरातील फणसवाडी येथील शेतगाव येथे पाण्याचा प्रकल्प राबवण्यात आला। या प्रकल्पामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे। या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष्य होतं, त्यामुळे महिलांना एक एक किलोमीटर लांबून डोक्यावर पाण्याचे हंडे घेऊन यावं लागत असे। त्याचप्रमाणे पाण्याचं दुर्भिक्ष असल्याकारणाने या ठिकाणच्या शेतीचं उत्पन्न देखील यथातथाच होतं। ही गोष्ट लक्षात आल्यानंतर रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रल आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिक सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जलसंधारण प्रकल्प राबवण्यात आला। त्यासाठी 300 मीटरची पाईपलाईन नदीपासून आणण्यात आली। या ठिकाणी असलेलं बोरिंगला देखील रोटरी क्लबच्या वतीने पुन्हा एकदा दुरुस्त करण्यात आलं। विहीर आणि बोर देखील पुनर्जीवित करण्यात आली। त्याचप्रमाणे सोलर पंप देखील या ठिकाणी बंद अवस्थेत होता, तो सुरू करण्यात आला। त्यामुळे आता ग्रामस्थांना त्यांच्या गावामध्ये बोरिंगद्वारे पाणी मिळतं आहे। यासाठी ग्लोरिया एमनेल यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अर्थसहाय्य केलं। जवळपास 1,60,000 रुपयांचा हा संपूर्ण प्रकल्प राबवला गेल्यामुळे या गावामध्ये असलेल्या 100 कुटुंबांना आणि जवळपास 500 ग्रामस्थांना या संपूर्ण प्रकल्पाचा आता फायदा होणार आहे। या ठिकाणी पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्भिक्ष्य होतं, प्यायला पाणी नव्हतं, महिलांना डोक्यावरनं हंडे आणि कळशा घेऊन पाणी आणावं लागत असे, त्यामुळे महिलांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असे। तसंच गावामध्ये पाणी नसल्याकारणाने या ठिकाणी असलेली जवळपास 10 ते 15 एकरची शेतीदेखील ही अक्षरशः ओसाड झाली होती। मात्र रोटरी क्लबने राबवलेल्या या सगळ्या प्रकल्पामुळे आता या ठिकाणची शेतीदेखील हळूहळू हिरवीगार होणार आहे। या ठिकाणी कडधान्य आणि भाज्यांचं पीक घेतलं जाईल असं ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आलं। या प्रकल्पामुळे नागरिकांना आता प्यायला तर पाणी मिळतंच आहे, शिवाय दैनंदिन वापरासाठी शेतीकामासाठी या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे। एप्रिल महिन्यामध्ये सुरू झालेल्या या प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा 22 मेला संपन्न झाला। यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या ॲडव्होकेट सलोनी खुले, क्रिक सिटीचे श्री मंदार पंडित तसंच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्री मयुरेश वारके, नेहा निंबाळकर यांच्यासह श्री समीर सारंग हे देखील उपस्थित होते। परिवहन सदस्य श्री राजेश मोरे यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी आयोजित करण्यात आला। धर्मवीर आनंद दिघे हा चित्रपट सध्या सर्वत्र धुमाकूळ घालतो आहे। जवळपास 22.5 कोटी रुपयांचा गल्ला या चित्रपटाने आजवर जमवला आहे आणि आजही हा चित्रपट अतिशय उत्साहात सुरू आहे। दररोज मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक विविध चित्रपटगृहांमध्ये जाऊन या चित्रपटाचा आस्वाद घेत आहे। श्री राजेश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज इटर्निटी सिनेमागृहामध्ये या चित्रपटाचा एक खेळ आयोजित करण्यात आला होता। यावेळी श्री राजेश मोरे यांनी आयोजित केलेल्या या उपक्रमाबद्दल नागरिकांनी त्यांना धन्यवाद दिले। वाढदिवस हा दरवर्षी येतो आणि हे येतो, यावर्षी आम्ही धर्मवीर म्हणजे जे माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांचे गुरु आहेत, त्या गुरूंच्या गुरूंचा चरित्रपट म्हणजे आमचे महागुरू त्यांचा चरित्रपट आहे आणि तो चरित्रपट लोकांच्यासाठी एक बघणं एक पर्वणी आहे। त्यांच्यामागून शिकण्यासारखं बरंच आहे। बऱ्याच नागरिकांची इच्छा होती, तो बघायची इच्छा माझ्याकडे व्यक्त केली, म्हणूनच त्यांच्यासाठी हा मोफत शो इथे मी आयोजित केलेला आहे। ठाणे महानगरपालिकेतील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री बाळा सुरवसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। सर्वसामान्य माणसांच्या कामासाठी सातत्याने उपलब्ध असणारे सर्वसामान्य माणसांसाठी
वेळप्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेणारे सर्वसामान्य माणसांचे कैवारी माननीय श्री एकनाथ भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री बाळा सुरवसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे सदस्य श्री राजेश मोरे यांना वाढदिवसानिमित्त नगरसेविका सौ रुचिता राजेश मोरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। श्री राजेश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आहे झाड दत्तक योजना। या योजनेमध्ये नागरिकांनी देखील सहभागी व्हा। पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे सदस्य श्री राजेश मोरे यांना वाढदिवसानिमित्त नगरसेविका सौ रुचिता राजेश मोरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शिवसेनेचे उत्तर भारतीय आघाडीचे ठाणे लोकसभा जिल्हा संघटक श्री शशी यादव यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सर्वसामान्य माणसासाठी कायम उपलब्ध असणारे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न कायम मांडणारे माननीय श्री शशी यादव यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। वागळे परिसरातील शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री परेश ताळके यांच्या वतीने माननीय नगरसेवक श्री एकनाथ भोईर साहेबांना वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची तड लावणारे प्रभागामध्ये विकासाची गंगा आणणारे माननीय नगरसेवक श्री एकनाथ भोईर साहेबांना पुनश्च एकदा श्री परेश ताळके यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस श्री दत्ता घाडगे यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची तड लावण्यासाठी कायम आंदोलनात्मक भूमिका घेणारे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणारे माननीय श्री दत्ता घाडगे यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। आंब्यातला आरंडी म्हणजे रत्नागिरी आणि देवगडचा अस्सल हापूस आंबा ठाणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आता हा हापूस आंबा कधीही कुठेही अगदी घरपोच नैसर्गिक प्रक्रियेने पिकवलेले चवदार चविष्ट रत्नागिरी आणि देवगडचे अस्सल हापूस आंबे थेट आपल्या घरात। मराठ पोळ्या उद्योजकाच्या प्रामाणिक प्रयत्नाला हवी तुमची साथ, मग उचला फोन आणि घरपोच डिलिव्हरीसाठी कॉल करा 9372144140 आणि 9372966581। स्वामिनी ॲग्रो फार्म सेलिब्रेशन हॉल शेजारी सर्व्हिस रोड पाचपाखडी ठाणे। ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री हिराकांत फरडे यांना वाढदिवसानिमित्त तमाम मित्रांच्या कार्यकर्त्यांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सर्वसामान्य नागरिकांचा आवाज महानगरपालिकेमध्ये बुलंद करणारे माजी नगरसेवक श्री हिराकांत फरडे यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। के फॉर कुर्ता, एच फॉर हाउस, मग डी म्हणजे काय? येस, डी फॉर डिस्काउंट। कुर्ता हाऊसमध्ये मिळेल आपल्याला 1000 रुपयापर्यंतच्या खरेदीवर 10% डिस्काउंट आणि 1000 पासून 5000 रुपयापर्यंतच्या खरेदीवर चक्क 25% डिस्काउंट। येस, 25% ऑफ। कुर्ता हाऊस, जिथे मिळतील आपल्याला कुर्त्यांच्या अप्रतिम व्हरायटीज। आपला प्रत्येक मंगल प्रसंग साजरा करा कुर्ता हाऊसच्या अप्रतिम कुर्त्यांसह। कुर्ता हाऊस, शिवाजी पथ, भानुशाली हॉस्पिटल जवळ, स्टेशन जवळ, ठाणे पश्चिम। कुर्ता हाऊस, अप्रतिम व्हरायटीज। आपला प्रत्येक मंगल प्रसंग साजरा करा कुर्ता हाऊसच्या अप्रतिम कुर्त्यांसह। कुर्ता हाऊस, शिवाजी पथ, भानुशाली हॉस्पिटल जवळ, स्टेशन जवळ, ठाणे पश्चिम। कुर्ता हाऊस। K for Kurta, H for
हाउस। मग डी म्हणजे काय? यस, डी फॉर डिस्काउंट। कुर्ता हाउस मध्ये मिळेल आपल्याला 1,000 रुपयापर्यंतच्या खरेदीवर 10% डिस्काउंट आणि 1,000 पासून 5,000 रुपयापर्यंतच्या खरेदीवर चक्क 25% डिस्काउंट। यस, 25% ऑफ। कुर्ता हाउस, जिथे मिळतील आपल्याला कुर्त्यांच्या अप्रतिम व्हरायटीज। आपला प्रत्येक मंगल प्रसंग साजरा करा कुर्ता हाऊसच्या अप्रतिम कुर्त्यांसह। कुर्ता हाऊस, शिवाजी पथ, भानुशाली हॉस्पिटल जवळ, स्टेशन जवळ, ठाणे पश्चिम। कुर्ता हाऊस। हॉटेल शामियाना, येऊरच्या निसर्गरम्य परिसरातील एक आतिथ्यशील जागा। हॉटेल शामियाना, व्हेज, नॉन व्हेज, पंजाबी, चायनीज आणि खास महाराष्ट्रीय पद्धतीच्या जेवणासाठी एकच नाव, हॉटेल शामियाना। येऊरचा थंडगार निसर्ग आणि शामियानाचे लज्जतदार पदार्थ। नवीन वर्षात आणखी काय हवं? हॉटेल शामियाना, एकदा नक्की याना। शिवसेना वागळे विभाग प्रमुख नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात आला। श्री एकनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेवाडी येथे कोहिनूर ग्रुपच्या वतीने विभागातील निराधार महिलांसाठी मोफत धान्य वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळेस नगरसेविका सौ एकता भोईर, नगरसेवक श्री एकनाथ भोईर, शाखाप्रमुख संजय जाधव, शहीद शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते। यावेळेस बोलताना श्री एकनाथ भोईर यांनी वाढदिवसानिमित्त अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवल्याने एक प्रकारचं आत्मिक समाधान मिळतं असं यावेळेस त्यांनी सांगितलं। आज आंबेवाडीमधील ज्या निराधार महिला आहेत त्या निराधार महिलांचा सर्वे केला होता एकत्र कोहिनूर ग्रुपने आणि त्या कोहिनूर ग्रुपच्या माध्यमातनं आज या निराधार महिलांना अन्नधान्य वाटप केलं। त्यामुळे मी त्या कोहिनूर ग्रुप आणि आंबेवाडीतील सर्वच रहिवाशांचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांना त्यांचे आभार मानतो। कारण ज्यांना आधार नाही अशा लोकांना जर अशा प्रकारचं आपण धान्य दिलं किंबहुना काही मदत केली तर त्यांना एक छोटासा का होईना एक आधार होतो आणि म्हणून एक हे कार्यक्रम या ठिकाणी हा उपक्रम झाला। श्री मुष्टाक खोकर यांच्या वतीने माननीय श्री एकनाथ भोईर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सर्वसामान्य माणसासाठी सातत्याने उपलब्ध असणारे सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांसाठी ठाणे महानगरपालिकेत आवाज उठवणारे सर्वसामान्य माणसासाठी सातत्याने आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय नगरसेवक श्री एकनाथजी भोईर साहेबांना पुनश्च एकदा श्री मुश्ताक खोकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा। ठाणे महानगरपालिकेतील शिवसेनेचे कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त नगरसेविका सौ एकता भोईर आणि श्री यज्ञेश भोईर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सर्वसामान्य माणसाला केंद्रस्थानी मानून त्याच्या भोवती विकासाची गंगा आणणारे माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त नगरसेविका सौ एकता भोईर आणि श्री यज्ञेश भोईर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। फळांचा राजा अर्थातच आंबा आणि आंब्यांचा राजा अर्थातच हापूस आंबा। मग हापूस आंब्यांचा राजा देवगडचा हापूस। देवगडच्या अस्सल हापूसची चव चाखायची असेल तर ठाण्याच्या काळे बंधूंना पर्यायच नाही। कुठलीही रासायनिक प्रक्रिया न केलेले आणि गवतामध्ये पिकवलेल्या हापूस आंब्यांसाठी काळे बंधू वारे कंपाऊंड घंटाळी मंदिराजवळ ठाणे आणि देढिया निवास नेहरू मैदान डंबिवली। संपर्क 9819169218। काळे बंधू। लक्षात ठेवा, आमची कुठेही शाखा नाही। काळे बंधू। अधिराज बुटीक ब्रायडल वेअरचा 50% सेल। काय 50% सेल? हो 50% सेल। अहो काही काय, अहो अगदी खरंय। अधिराज बुटीक आपल्यासाठी घेऊन आला आहे 20 नव्हे 25 नव्हे तर चक्क 50% बंपर सेल। अधिराज बुटीकमध्ये मिळतील उत्तमोत्तम कारागिरांनी तयार केलेल्या ब्रायडल वेअरच्या साड्या, घागरा, चोली, मॅचिंग ब्लाउजेस,
आणि आणखीही बरंच काही। तर मग आजच भेट द्या अधिराज बुटीक, शॉप नंबर 2, घंटाळी, ठाणे पश्चिम। दूरध्वनी क्रमांक 9987183839। अधिराज बुटीक, घंटाळी, ठाणे। ब्लेझर घ्यायचं तर फक्त आणि फक्त बॅरॉनचंच। बिझनेस मीटिंग असो की फॅमिली फंक्शन, तुम्हीच ठराल सेंटर ऑफ अट्रॅक्शन। केवळ 2000 रुपयांपासून ब्लेझर्सना सुरुवात। असंख्य व्हरायटीज, बॅरॉन मेन स्टुडिओ, जिल्हा परिषदेसमोर, ठाणे पश्चिम। दूरध्वनी क्रमांक 8850659601। बॅरॉन। आपल्या पाल्याचा सर्वांगीण विकास घडवायचा आहे, जागतिक स्पर्धेत आपल्या पाल्याला अग्रेसर ठेवायचं आहे, शिक्षणाचं बर्डन न वाटता शैक्षणिक आनंद लुटायचा आहे, मग आजच प्रवेश घ्या इंडो स्कॉट ग्लोबल स्कूल, राममारुती रोड, ठाणे। इथे घडवला जाईल आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास। इथे घडवले जातील समर्थ भारताचे सुजाण नागरिक। इंडो स्कॉट स्कूल, राममारुती रोड, ठाणे। कॉल 0222542555 आणि 9867507555। इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल। डॉक्टर लोलगे यांचे पाईल्ससाठीचे कलासिद्धी हॉस्पिटल, पाचपाखडी, ठाणे। नो ॲडमिशन, रक्तस्त्राव नाही, पुनरुद्भव नाही। कॉल 9869236935। अरे निवडणुका जवळ आल्यात, मजा ना? मजा काय त्यात? अरे सुट्टी मिळेल, मस्त पिकनिक काढू, धमाल करू। तू मतदान नाही करणार रेस? अरे माझं नावच नाहीये मतदार यादीत। काय बोलतो? काय यंग ब्रिगेड, निवडणुकीवर चर्चा चालली आहे म्हणायची? बरं वाटलं, पण तुम्ही निवडणुकीच्या राजकारणात रस घेताय बघू ना। बघा ना काका, अहो मी यांना हेच म्हणतोय की आपण मतदान केलं पाहिजे, पण हा अमोल याचं तर मतदार यादीत नावच नाही। त्या दिवशी सुट्टी आहे म्हणून हा पिकनिकला जायचं म्हणतोय। का रे, तुझं नाव का नाही मतदार यादीत? अहो काका, माझं नाव अजून नोंदवलंच नाहीये मतदार यादीत। आणि काय फरक पडतोय, मी एकट्याने मतदान केलं नाही तर काय होणार आहे? अरे असं कसं म्हणतोस, तुझ्यासारखा विचार जर प्रत्येकाने केला तर कसं होईल? आज 18 वर्ष पूर्ण केलेले हजारो करोडो तरुण असतील भारतामध्ये, त्या सगळ्यांनी तसा विचार केला तर? आणि काय रे, तुम्ही देश बदलायची गोष्ट करता आणि मग मतदानासारख्या महत्वाच्या कामाला नकार का देता? आणि तुझं काय रे? माझं नाव आहे मतदार यादीत, पण मी आता लांब राहायला गेलोय। अरे एवढ्या लांबून कोण येणार आहे मतदान करायला? अरे अशी कशी रे तुम्ही मुलं, सरकारी कामात मदतही नाही करायची। आजचा हा भाग कसा वाटला आम्हाला जरूर कळवा। आमचा पत्ता, ठाणे वर्तमान, दादोजी कोंडे स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम। दूरध्वनी क्रमांक 9820939420। तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये। तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र।